प्रचंड वेग धारण करून आम्ही असे यशस्वी होऊ शकत नाही, पण यशस्वी होण्याचा जो मार्ग आहे ना. हे गाईज, वेलकम टू योगीज फिल्म लॉग. आता वाजलेले आहे 7:30 संध्याकाळच्या आणि आम्ही आलेलो आहे, आम्ही म्हणजे मी चालू आहे घरून इकडे रानवळ्याला, आशिष आणि शशांक यांना घेऊन आम्ही जाणार आहे जेवायला इकडे आपल्या ज्या भजनी मंडळात अलकाताई आहे ना, त्यांची वास्तुशांती आहे. तर वास्तुशांतीसाठी आलेलो आहे आणि खरं म्हणजे बत्ता मारायला आलो आहे. पण आता इकडे आलो आहे तर एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करावी वाटली. आम्ही बसलो होतो त्यावेळेस असं वाटलं की त्या विषयावर बोलायला पाहिजे. विषय असा आहे की मराठी चित्रपट सृष्टीतली एक जमीन आसमानाची तफावत काय आहे बरं ही तफावत. आज मी सोशल मीडियावरती काम करतो आहे, 50 यूट्यूब चॅनल उघडलेत, फेसबुक पेजेस उघडलेत, याच्यावर या चॅनलवर ते टाक, त्या चॅनलवर ते टाक असं करतो आहे. पण हे करण्याची गरज का पडली, काय आहे गरज, तर याचं मेन कारण आहे मराठी चित्रपटसृष्टीतली जमीन आसमानाची तफावत. आम्ही म्हणजे एक गावठी गावरान खेडेगावाकडनं आलेलो गावरान आंब्याचं झाड म्हणता येईल. आमच्यासारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलांना, म्हणजे आशिष झाला, हा झाला, आमच्याबरोबर सर्वेश होता धाप चित्रपटाच्या वेळेस, तर आम्हाला इतका संघर्ष करावा लागला ना, म्हणजे आमची फिल्म आता इतके उमरे झिजवले तरी कोणी बाहेर काढायला तयार नाही. मध्ये कोविडमुळे ते 2 वर्ष अशीच गेली. आंब्याचं झाड का म्हटलं, कारण गावठी आंब्याच्या झाडाला 10-10 वर्ष जेव्हा संगोपन करतो त्यावेळेस त्याला रुचकर फळं लागतात, आंबे येतात, त्याचं कष्टाचं फळ मिळतं. तसंच आज आम्ही कष्ट करतोय आणि आम्ही गावरान आंब्याची झाड आहोत. हे गावरान आंब्याचं झाड वाढताना त्याच्यासोबत अनेक आसमानी संकटं येतात, वादळ वारा ऊन पाऊस या सगळ्यामध्ये ते खंबीरपणे उभं राहतं आणि त्याची मुळं जी आहेत ना ती खोलवर रुजली जातात. त्याच्यानंतर त्याला कुठलंही संकट आलं ना तरी तो ठामपणे आणि खंबीरपणे उभा असतो. त्याच्या विरुद्ध जर गेलं तर उच्चभ्रू सोसायटीतली जी मुलं असतात ना त्यांना पटकन चान्स मिळतो. एखादी वेबसिरीज म्हणा, एखादी मालिका म्हणा, एखादा सिनेमा म्हणा, म्युझिक क्षेत्रामध्ये संधी म्हणा. कष्ट प्रत्येकाला आहेत, पण कष्ट आणि संघर्ष यातला जो वेळ आहे ना तो खूप जास्त आहे. आज 10 वर्ष म्हणजे जवळपास मी संघर्ष करतोच आहे, पण त्या संघर्षातून मी हळूहळू शिकत चाललो आहे आणि आपले मार्ग जे आहेत ते डिसाईड करत चाललो आहे. उच्चभ्रू सोसायटीतले जे मराठी चित्रपट सृष्टीमध्ये स्थिर झालेत ना, तर ते म्हणजे कलमी झाड आहेत. 2 वर्षात त्यांचं करिअर लगेच मार्गाला लागतं आणि कलमी झाडं ना जास्त दिवस टिकत नाहीत. काय होतं, कलमी झाडाला फळ लवकर लागतं पण त्याची साईज हाईट कमी असते. ऊन वारा वादळ पाऊस असं आलं की ते उन्मळून पडतात. तसा आम्हाला थोडा वेळ लागेल, काही वर्ष लागतील, पण आम्ही ज्यावेळेस सेटल होऊ ना, आज आमच्यावरती कोणी हसो, कोणी नाव ठेवू, कोणी आम्हाला अनफॉलो करू, तर अनफॉलो हा विषय का काढतोय, कारण आता आशिष आणि शशांक या दोघांचं यूट्यूब चॅनल आहे म्युझिशियन फ्लोअर नावाचं आणि फेसबुकला पेजसुद्धा आहे म्युझिशियन फ्लोअर नावाचं. याआधी त्यांनी खरं लवकर सुरुवात करायला हवी होती, पण आपण आपल्या समाजातील लोकांना घाबरतो लोक काय म्हणतील, आणि शेवटी त्यांना कन्व्हिन्स करून करून आम्ही यूट्यूब चॅनल सुरू केलं. आज 650 सबस्क्रायबर्स यूट्यूबला आहेत, साधारणपणे 2-3 महिने झालेले आहेत यूट्यूब चॅनल सुरू करून, आणि फेसबुक पेजला 3000 फॉलोअर्स आहेत. पण बचपन का प्यार सारखं एखादं फालतू गाणं येतं, रात्रीत मिलियन स्टार बी होऊन जातात आणि हे बिचारे एवढे घासघास असतात. तुम्ही एकदा चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला जर तिथले गाणी कवर सॉंग्स आवडले फेसबुक पेजवरती यूट्यूब चॅनलवरती, तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. कारण आहे ना, आपली माणसं आपल्या माणसांना पुढं नेऊ शकतात, पण आम्ही ना फक्त फालतू गोष्टी पाहण्यात, जर फालतू गोष्ट असेल त्याला नाव ठेवण्यात, चांगली गोष्ट असली तरी त्याच्यावर कमेंट करण्यात किंवा ट्रोल करण्यात फार बिझी असतो. पण चांगल्या गोष्टी आम्ही कधी बघत नाही, शेअर करत नाही. प्रत्येक गोष्टीला एक योग्य वेळ यावी लागते मान्य आहे, पण आपली लोक कधी सपोर्ट करणार. आम्ही फक्त हसणे, दुसऱ्याला नाव ठेवणे या गोष्टीमध्ये पुढे, तर या गोष्टी थोड्याशा निग्लेक्ट करता आज जे आम्ही संघर्ष करतो ना याला ॲक्सेप्ट करा, त्याचा हसू करू नका. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही फालतूगिरी करतोय, काहीतरी कसला तरी व्हिडिओ बनवतोय टाकतोय, त्याच्यामागं रिझन आहे सोशल मीडियावरनं आज लोक लाखो रुपये कमवतात, आम्ही आमचं उदरनिर्वाहाचं साधन जे आहे ना ते तिथे शोधतोय, जे आवडतं ते आम्ही करतोय. आता अशी सिव्हिल इंजिनियर आहे, तुम्हाला खोटं वाटेल, सिव्हिल इंजिनियर आहे आणि आता तो सिव्हिल इंजिनियर म्हणजे त्याच्या 10-12 साईट चालू आहेत. पण कसं असतं, गावाकडं काम घेताना सुद्धा लोक काही तितके पैसे देत नाही, इतक्यातच करा तितक्यात करा, अचानक एखाद्या गोष्टीचा रेट वाढतो आणि मग ते खिशातनं पैसे जातात किंवा नो प्रॉफिट नो लॉसमध्ये काम होतं, मग तिथे घासून फायदा काय. त्यापेक्षा सोशल मीडियावरती झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये काम करून स्वतःचा उदरनिर्वाह होऊ शकतो, थोडा वेळ लागेल, आणि जर तुम्ही सहकार्य केलं तर एखाद्या रात्री हे पोरं स्टार होऊ शकतात.
भविष्यात जाऊन आम्ही वेगवेगळ्या फिल्म्स करणार आहे, चांगले वेबसिरीज करणार आहे, पण हे सगळं करण्यासाठी एका निर्मात्याची गरज असते. आणि आज निर्माते काय रस्त्यावर पडलेले नाही, अनेक लोक असतात. आज सगळ्यांची परिस्थिती वाईट आहे, म्हणून आज सोशल मीडियावरती काम करून आम्ही स्वतः पहिले पैसे कमावणार आणि स्वतःच इन्व्हेस्टमेंट करून आम्ही आमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करणार. कारण ती लोकं जी आहेत ना वरती बसलेली, ती आम्हाला पुढे येऊ देत नाहीत, हे मी ठामपणे आणि स्पष्टपणे सांगतो. खूप उमरे जिजवले, आता नाही जिजू शकत ना, त्यापेक्षा स्वतः कष्ट केलेले कधीच वाईट. ना आशिष त्याचा एक्सपिरियन्स सांगेल की काय काय वाटतं त्याला या सगळ्या गोष्टींमध्ये. आशिष काय सांगशील? आम्ही साधारण 2015-16 शॉर्ट फिल्म करायचं ठरवलं होतं धाप नावाची. तर त्याच्यामध्ये फक्त 1-1.5 मिनिटाचं गाणं योगेश बोलला की करायचं तुला कंपोज, सर्वेश म्हणून मुलगा होता सर्वेश म्हणून, तर आम्ही दोघांनी मिळून म्युझिक करायचं ठरवलं होतं. तर ते गाणं आम्ही 1.5 मिनिटाचं बनवलं, तर त्या गाण्याची क्वालिटी आणि योगेशचं पण डिरेक्शन एवढं छान होतं की ते गाणं आम्ही यूट्यूबला त्यावेळेला टाकलं, त्याला 3 महिन्यात जवळ 1,52,000 व्ह्यू झाली होती. फक्त 3 महिन्यात, कुठलंही प्रमोशन न करता काहीच नाही. आणि त्या गाण्याचं म्हणजे कंपोजिशन पण तेवढी चांगली होती आणि गाणं पण तेवढं छान झालं होतं, ते मी स्वतःच गायलं होतं ते. तर लोकं विचारायचे की हा चित्रपट कधी येणार, म्हणजे लोकांना मुळात त्याची कल्पनाच नव्हती की हा ही शॉर्ट फिल्म आहे वगैरे किंवा लघुपट आहे असं काही. लोकांना वाटायचं की हा चित्रपट आहे. मग नंतर योगेशने ठरवलं की चला या फिल्मला फीचर फिल्म करूया, आणि मग त्याने पुन्हा त्या स्टोरीवरती काम केलं 5-6 महिने. त्याच्यानंतर काम हळूहळू चालू झालं, प्रोड्युसर्स पण चांगले भेटले आम्हाला आणि त्यांनी पण चांगला सपोर्ट केला, फिल्म चांगली बनली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पहिली 3 गाणी करायचं ठरलं होतं. तर एक आदर्श शिंदेने गायलं गाणं, अप्रतिम गाणं होतं ते, सपानं काळजाचं तुटलं म्हणून सॅड सॉन्ग होतं. त्याच्यानंतर एक जे मी आधी गायलं होतं 1.5 मिनिटाचं गाणं, ते नंतर झेंडा गाणं जे निघालं होतं ज्ञानेश्वरजी मेश्राम, त्यांनी ते गाणं गायलं. आणि एक योगेशनं त्याच्यामध्ये लीड रोल केलेला होता, तर विठू नावाचं कॅरेक्टर आहे, तर त्याच्या आईची त्याच्यामध्ये डेथ होते ना, डेथनंतर एक परत सॅड सॉंग होतं की नकोस सोडू साथ माझी. तर ते गाणं आत्ता जस्ट इंडियन आयडॉल झालं आणि त्याच्यामध्ये आशिष कुलकर्णी म्हणून एक स्पर्धक होता, चांगला गायक आहे, तर त्याला आम्ही 4-5 वर्षापूर्वी त्यावेळेला ते गाणं दिलं होतं. ॲक्च्युली ते गाणं मी गाणार होतो, पण सर्वेशने मला आशिषचा आवाज ऐकवला आणि आशिष कुलकर्णीचा, तर म्हटलं की यार खरंच या मुलाचा आवाज छान आहे. तोपर्यंत काय तो असा म्हणजे एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये काही आला नव्हता ना आशिष. त्यावेळेस आशिष कुलकर्णी जो आहे ना तो त्यावेळेस नवीनच होता, शिकत होता. आणि शिवरंजन स्टुडिओला आम्ही ते आपण ते गाणं रेकॉर्ड केलं होतं. तर त्यावेळेस म्हणजे खूप संघर्षातूनच केलेले. आज आशिष सुद्धा खूप मोठा झाला, आशिष कुलकर्णी, आशिष हाडवळे, तो स्पर्धेमध्ये गेला इंडियन आयडलमध्ये आणि खूप नाव झालं त्याचं. तर प्रत्येकाची वेळ येते, आमची येईल. आणि हे सगळे सॉंग्स झाले, शंकर महादेवन सरांचं एक सॉन्ग झालं, आशिषनेच कंपोज केलेलं. आम्ही लिटरली कितीतरी वेळा कॉन्टॅक्ट करत होतो शंकर महादेवन सरांना, आणि मग शेवटी थकलो, काही रिस्पॉन्स येत नव्हता व्हॉट्सअपवरनं, शेवटी ते त्यांच्या कामात बिझी असणार. मग कंपोजिंग पाठवलं डायरेक्टली आणि सरांना एक रिक्वेस्ट केली, सर हे असं असं गाणं आम्ही कंपोज केलं, एक सिनेमा आहे आम्ही करतोय, आणि जर तुम्हाला कंपोजिंग आवडलं तरच तुम्ही गाणं. त्यांना खूप कंपोजिंग आवडलं आणि ते गाणं ज्यावेळेस बाहेर येईल त्यावेळेस तुम्हालाही ते नक्कीच आवडेल. पण आता काय, सगळ्याच गोष्टींकडून आम्ही खचलेलो आहे, संपवलेलं आहे आम्हाला. पण आम्ही सम्पोजिशन त्यांनी ज्यावेळेला म्हणजे व्हॉट्सअपवर ऐकली, त्यांनी स्वतःहून आम्हाला कॉन्टॅक्ट केला की हां, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की ज्यावेळेस त्यांनी ऐकलं त्यावेळेस स्वतः फोन केला आणि म्हटले कधी करायचं सॉन्ग मला सांगा, किंवा मी माझ्या वेळेनुसार सांगेल कुठल्या स्टुडिओला करायचं काय. मग आम्ही मुंबईला जाऊन ते सॉन्ग रेकॉर्ड, हरिहरन स्टुडिओला ते सॉन्ग रेकॉर्ड केलं आणि अशोक होंडा स्टुडिओला त्याचं अरेंजिंग वगैरे झालं होतं. प्रकाश पीटर सर आणि अजून कोणते सर होते ते आता नाव आठवत नाही, ऍक्च्युली 4-5 वर्ष झाली, 3 वर्ष म्हणजे 3 वर्ष झाली सॉंग्स हे करून. सो असा हा प्रवास आहे. तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्हाला सपोर्ट करा जे काय करतोय ना. आम्ही कोणाकडे भीक मागत नाही आहे, आम्ही प्रामाणिकपणे कष्ट करतोय. त्याला ट्रोलिंग करणं किंवा त्याचा वाह्यात अर्थ घेणं हे सगळं सोडा. कोणीतरी आपल्या उदरनिर्वाहासाठी झटपट झटतोय असं समजा. आणि या दोघांचं चॅनल आहे जे आम्ही मिळून सुरू केलं आहे, म्युझिशियन फ्लोअर. आता माझं चॅनल आहे ते ग्रोथ होतातच आहे, पण म्युझिशियन फ्लोअर हा सुद्धा माझाच चॅनल आहे. आशिष आणि शशांक आणि आशिष तर असं आहे
तर सपोर्ट करा नक्की, एकदा पहा तिथली कवर सॉन्ग आणि ओरिजिनल सॉन्ग सुद्धा सुरू होती. पण कसं आहे, थोडंसं चॅनलने ग्रीप घेऊ द्या, थोडेफार पैसे येऊ द्या, ओरिजिनल सॉन्ग्स करायला वाव मिळायला पाहिजे. तर तुम्ही द्या अशी अपेक्षा ठेवतो. आणि आता आम्हाला भूक लागली, हे बाबा शॉर्ट व्हिडिओ बनवण्यात फार बिझी होते तिकडं, म्युझिशियन फ्लोअरला टाकायचं होतं म्हणून. तर आता आम्ही बत्त मारला, आवाज येत असेल कदाचित तुम्हाला साऊंड भोंग्यांचा मागे. तर आता आम्ही जेवायला जातो, तिथे जाऊन अलकाबाईंचा एक व्हिडिओ बनवणार आहे आम्ही सगळा. व्हिडिओ थोडं मोठा होणार आहे, आता हीच 10 मिनिटाची बडबड झाली, पण ही खूप महत्त्वाची होती. तिथे जाऊन 5-10 मिनटं होतील, 20 मिनिटाचा व्हिडिओ कोण बघणार नाही माहिती, तरी चला. आता इथपर्यंत जर एखाद्याने बघितला, बघणार नाही असा एवढा जरी शब्द ऐकून असेल तर खाली कमेंटमध्ये टाका बाबा बघितलाय 10 मिनटं जरी. तर चला मग आता तिकडे जातो आणि जरा आस्वाद घेतो बऱ्याच दिवसांनंतर पंक्तीतल्या जेवणाचा काय.